तळ्यांचे शहर अशी ओळख असणाऱ्या कोल्हापुरात आता मोजकेच तलाव उरले आहेत. राजाराम तलाव हा यापैकीच एक आहे. सरनोबतवाडी आणि आसपासच्या परिसरातील शेतीसाठी पाणी पुरवठा करता यावा यासाठी बंधारा घालून हा तलाव बांधण्यात आला. येथील पाणी सांडव्यातून बाहेर सोडले जाते. नैसर्गिक उमाळ्यांमुळे तलावात 12ही महिने पाणी असते. रोज सकाळी येथे नागरिक पोहण्यासाठी येतात. तर आम्ही आता पोचलोय. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता. माझ्या पाठीमागे हा मुख्य रस्ता आहे आणि रस्त्याच्या पलीकडे आणखीन एक मैदान आहे आणि ह्या बाजूला इकडे राजाराम तलाव आहे. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय. तर चला मग आतमध्ये जाऊयात. इथे राजाराम तळ्यावर यायचं कसं याबद्दल जर सांगायचं झालं तर तुम्ही 2 मार्गाने येऊ शकता. त्यातील एक मार्ग म्हणजे शिवाजी युनिव्हर्सिटीकडून येणारा मार्ग आणि दुसरा मार्ग म्हणजे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाकडून येणारा मार्ग. या परिसरात चालण्यासाठी लांबून लांबून लोक येतात. आतमध्ये तलावाजवळ आल्यानंतर इथे एक आपल्याला भगवा पाहायला भेटतो. पाठीमागे तिथे एक छोटंसं मंदिर आहे. राजाराम तलावाला चौपाटी नाही, कारंजाही नाही, बोटीतून तलावात फेरी मारण्याची संधीही नाही. तरीही येथील नैसर्गिक सौंदर्यामुळे आसपासचे लोक सायंकाळी येथे येतात. तलावाच्या भोवतीने चालत फेरी मारतात. येथील शांतता, हिरवाई त्यांचे मन प्रसन्न करते. त्यामुळे आता रंकाळा आणि कळंब्यापाठोपाठ राजाराम तलाव ही पर्यटकांच्या पसंतीचे नवे ठिकाण बनले आहे. राजाराम तलावाचे बांधकाम 1928ला छत्रपती राजाराम महाराजांनी करून घेतले होते. या तलावाचा सरनोबतवाडी व त्यासोबतच उचगावला सुद्धा मोठा फायदा होतो. वरती ते भगव्या झेंड्याजवळ आल्यानंतर तिथे एक शिवलिंग पाहायला मिळतं. या छोट्याशा मंदिरामध्ये इथे एक शिवलिंग आहे. सरनोबतवाडीला टेकाची वाडी असेही बोलले जात असे. याच गावात 1928ला राजाराम तलाव बांधला गेला. राजाराम महाराज पूर्वी शिकारीला जात असत. त्यावेळी लोकांना व जनावरांना पिण्याच्या पाण्याची चणचण भासत असे. म्हणूनच राजाराम महाराजांनी हा तलाव बांधला आणि या तलावामुळे पाण्याचा प्रश्न सुटला. या तलावात झुप्लॅक्टॉनच्या 12पेक्षा जास्त प्रजाती तसेच 4 प्रकारचे स्थलांतरित आणि अन्य विविध पक्षी आढळतात. तसेच माशांच्या काही प्रजाती येथे सोडण्यात आल्या आहेत. या तलावाला संरक्षण कट्टा नसल्याने रस्त्याच्या काहीच अंतरावर हा तलाव आहे.
तर मित्रांनो, आता वेळ झाली रिटर्न जाण्याची. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटू अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.